साक्री म्युन्सिपाल्टी आणि लाईफलाईन फाउंडेशन यांच्यातर्फे एक हेल्थ चेकअप कॅम्प इकडे आमच्या खास साक्री म्युन्सिपाल्टीच्या वर्कर्ससाठी ऑर्गनाईज केलं आणि लाईफलाईन फाउंडेशन गेल्या 15 ते 20 वर्षापासून साक्री म्युन्सिपाल्टीबरोबर बऱ्याच काम करत आहे. आज पण तरी खास आमच्यासाठी आमच्या वर्कर्ससाठी इकडे HIV हेपॅटायटिस B आणि C ह्या ब्लड टेस्ट आज इकडे ते आमच्या वर्कर्सवर करणार आहेत आणि लाईफलाईन फाउंडेशनची मी सगळ्या त्यांची नारायण नंदीवाले त्यांचे चेअरमन तसेच त्यांची टीम आणि त्यांची जी इकडे टेक्निशियन आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद करते. खास आमच्या साक्री म्युन्सिपाल्टीच्या या वर्कर्ससाठी हा इकडे कॅम्प त्यांनी ऑर्गनाईज केला आणि असेच या फाउंडेशनबरोबर आम्ही जे साक्री वाठारात HIV पेशंट्स असू दे, मलेरिया, डेंग्यू बऱ्याच केसेसवरती ही फाउंडेशन काम करत आहे आणि यांच्या सहकार आमच्याबरोबर असणार आणि असेच साक्री म्युन्सिपाल्टी आणि त्यांच्या सहकार्यानं आम्ही बऱ्याच हेल्थ इश्यूज लोकांपर्यंत जाऊन ही फाउंडेशन अवेअरनेस क्रिएट करते. ज्या रिमोट एरियाजमध्ये म्हणजे ज्या एरियामध्ये गव्हर्नमेंट पोचू शकत नाही, हेल्थ सर्व्हिसेस तिकडे ज्यांना भेटू शकत नाही तिकडे जाऊन हा फाउंडेशन उत्तमरित्या काम करत आहे आणि असंच फाउंडेशनला आमची म्युन्सिपाल्टीची नक्की सहकार असणार आणि मी परत एकदा लाईफलाईन फाउंडेशनची मनापासून धन्यवाद. आमचे गेली 25 वर्सां आम्ही लाईफलाईनान काम करता आणि असेच बरेचसे अवेअरनेस प्रोग्राम आम्ही खंय वयता थंय करता. आम्ही आता अशें चिंतलें की म्युन्सिपाल्टीन आमी बरोसो एक मॅडमी बरोबर मॅडमीक मेळून घेवन हांवें एक प्रोग्राम ऑर्गनायज केलो. गेले 2-3 म्हयने आमी एक प्रोग्राम ऑर्गनायज करता. मदींच आदर शिकता लागलेले ते आमकां खातीर येवन जालें तेन्ना मॅडमीन म्हाका हे दिलो की आयज आमी चार कंप्लीट करया. आयज आमचें घडोवन येता आनी अशेंच आमी मॅडमी बरोबर फुडें खुबशें काम करता. नारायण लाईफलाईन प्रोजेक्ट मॅनेजर गेली 25 वर्ष आम्ही हेल्थ आणि एज्युकेशनवर काम करतो. जे सोशल फील्डमध्ये मीन्स मायग्रेटेड पॉप्युलेशन प्लस वुमेन्स ह्याच्यावरती सेल्फ हेल्प ग्रुपवरती काम करतो. त्यांना तसेच त्या लोकांना महिलांसाठी आम्ही जे स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटच्या स्कीम त्यांच्यावर पोचवत आहोत. तसेच आता नाबार्ड थ्रू आम्ही ज्या महिलांसाठी जे आता कुकिंग कॉम्पिटिशन, टेलरिंग, ब्युटिशियन आम्ही आता त्या आमच्या लाईफलाईन थ्रू आम्ही राबवत आहोत. तसेच मेन इश्यू आमचा आहे HIV आणि एड्स आणि TB, मलेरिया प्लस हेपॅटायटिस B आणि C याच्यावरती मेन आमचा फोकस आहे सध्या. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.